एकदम टकाटक माल आहे. मला 2500 आम्ही 200 दे. बोला ज्याला बांगडा बांगडा बोला इकडे त्याला 28 सुरुवात 3500 काय आम्ही जातो 300 वाजे 300 5300 मावशे 5000 वाजे 5000 बोला 5300 कोलवेले 250 गेले कोलवेले 250 काढले मला 2500 2750 ती पात्र घेऊन जा ऑक्टोपस बघा ना त्याच्यामध्ये पिल्लू आहे आणि
बघते आता मार्च 22 तारीख हा मराठी बोलणार मी 4700 4700 बोलणार 4700 4700 बोल करायचं नाही बोल 4700 बोलणार 4700 4700 4700 बोलणार हे बाबू निजाम 4700 4700 गोयनार 4700 4700 रोज 4700 हे निजाम दे 4700 गोयनार रोज 4700 4700 रुपये 4700 800 बोल वाटो बघेल 4700 4700 ताई वावरा उतार 4700 मिळणार हे निजाम 4700 रुपये हे निजाम हे टाकवा 4700 मिळणार तुम्ही होते 5000 4700 पैसे झाले 4700 गोयनार 4700 4700 फरदाना 4700 पैसे पहिले इथे तिकडे नाही इथे द्यायचे नाही का 4700 पैसे तिकडे नाही इथे मला माहित नाही 4700 अरे मला बोमिल बोला 4700 वाला किसका मी बोलून जाऊ 900 बिंदा हा बिंदा 900 400 620
3000 रुपये 3000 अरे तू काय करणार